संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वात मोठे 5 तालुके। मित्रांनो, संभाजीनगर जिल्ह्याचा एकूण क्षेत्रफळ 10,138 चौरस किलोमीटर एवढा आहे आणि या जिल्ह्यामध्ये 9 तालुके आहेत। मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये क्षेत्रफळानुसार संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वात मोठे 5 तालुके कोणते आहेत हे बघणार आहोत। मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। नंबर 5, गंगापूर तालुका। मित्रांनो, गंगापूर हा तालुका संभाजीनगर जिल्ह्यातील 5वा सर्वात मोठा तालुका आहे। या तालुक्यामध्ये लासूर स्टेशन, घाणेगाव, वाळूज आणि दहेगाव बंगला हे प्रमुख गावं आहेत। मित्रांनो, गंगापूर तालुक्याची एकूण लोकसंख्या 3,58,155 एवढी आहे आणि या तालुक्याचा एकूण क्षेत्रफळ 1,299 चौरस किलोमीटर एवढा आहे। नंबर 4, संभाजीनगर तालुका। मित्रांनो, संभाजीनगर हा तालुका संभाजीनगर जिल्ह्यातील 4था सर्वात मोठा तालुका आहे। संभाजीनगर या तालुक्याची एकूण लोकसंख्या 15,90,374 एवढी आहे आणि या तालुक्याचा एकूण क्षेत्रफळ 1,306 चौरस किलोमीटर एवढा आहे। नंबर 3, पैठण तालुका। मित्रांनो, पैठण हा तालुका संभाजीनगर जिल्ह्यातील 3रा सर्वात मोठा तालुका आहे। पैठण या तालुक्याची एकूण लोकसंख्या 3,47,973 एवढी आहे आणि या तालुक्याचा एकूण क्षेत्रफळ 1,426 चौरस किलोमीटर एवढा आहे। नंबर 2, कन्नड तालुका। मित्रांनो, कन्नड हा तालुका संभाजीनगर जिल्ह्यातील दुसरा सर्वात मोठा तालुका आहे। कन्नड या तालुक्याची एकूण लोकसंख्या 3,41,019 एवढी आहे आणि या तालुक्याचा एकूण क्षेत्रफळ 1,501 चौरस किलोमीटर एवढा आहे। नंबर 1, वैजापूर तालुका। मित्रांनो, वैजापूर हा तालुका संभाजीनगर जिल्ह्यातील पहिला सर्वात मोठा तालुका आहे। या तालुक्याची एकूण लोकसंख्या 3,11,371 एवढी आहे आणि या तालुक्याचा एकूण क्षेत्रफळ 1,531 चौरस किलोमीटर एवढा आहे। मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।